मला वाटतं दोन्ही गोष्टी आहेत. प्रश्न तर बदलले आहेतच, कारण एक 4 दशकापूर्वीचं किंवा 5 दशकापूर्वीचं आयुष्य, अगदी 1 दशकापूर्वीचं आयुष्य, हे सुद्धा आजच्या आयुष्यापेक्षा निश्चितपणे अनेक बाजूंनी वेगळं वेगळं झालं. त्यामुळे आयुष्य बदलत असतं, तसे प्रश्नही बदलत असतात. मला आता डोक्यात आलेला विचार असा, आपण कॅम्पसेस बद्दल बोलतो, तर माझा जन्मच एका एज्युकेशनल कॅम्पसवरती झाला. माझे वडील महाविद्यालयाचे प्राध्यापक होते आणि ते कॉलेजचे रेक्टर होते, त्यामुळे खानदेशामध्ये जळगावला एनजी कॉलेजच्या कॅम्पसवरतीच आम्ही राहत होतो. तर म्हणजे माझ्या अगदीच एक 15 दिवसाच्या आयुष्यापासून मी कॅम्पसमध्येच राहत होतो. आणि माझे वडील हॉस्टेलचे रेक्टर होते, त्यामुळे त्या काळातले प्रश्न काय होते हे मी 3-4 वर्षाचा असल्यापासून पाहत होतो. आणि असं जाणवलं, आता तुम्ही म्हणालात तेव्हा, की त्यावेळेचे जे प्रश्न होते ना, ते एक्झिस्टन्स, अस्तित्वाच्या दृष्टीनं खूप ठळक होते. म्हणजे जळगाव सारख्या कॉलेजेसमध्ये फर्स्ट जनरेशन ग्रॅज्युएट्स होते, जे शेतकरी कुटुंबातून आलेले होते, ते पहिल्यांदाच शिकलेले होते, शिकणार होते. आजही महाराष्ट्रातल्या अनेक कॉलेजेसमध्ये तशी परिस्थिती आहे. आणि गंमत वाटायची मला त्यावेळी की प्रश्न कसे असतात. तर FY आणि SY ची मुलं मे महिन्याच्या सुट्टीमध्ये जायची गावी परत, आणि परत जेव्हा हॉस्टेलला यायची तेव्हा लग्न करून यायची आणि त्या पत्नीला घेऊन यायची माझ्या आई वडिलांच्या पाया पडायला. आणि ते का असायचं, कारण त्या शेतकरी कुटुंबामध्ये हा मुलगा जेव्हा दूर जाईल तेव्हा एक व्यक्ती कुटुंबातली शेतासाठी सुद्धा हवीच ना. म्हणजे तो सगळा विचार त्या जीवनामध्ये असायचा. प्रश्न कसे वेगळे होते, त्यामुळे प्रश्न वेगळे झालेच आहेत. म्हणजे आता मगाशी किंवा आपण सतत स्क्रीन नावाच्या गोष्टीबद्दल बोलतोय, 10 वर्षापूर्वी आपण एवढं नव्हतं बोलत स्क्रीन बद्दल, कारण 10 वर्षापूर्वी तो आपल्या जीवनाचा एवढा अविभाज्य घटक सुद्धा नव्हता. त्यामुळे हे बदल होत आहेत. हे एक त्या बदलांच्या मागे काय काय आहे, तर एक 2-3 गोष्टी सांगायच्या. तर आज आपण, म्हणजे तो जो वेळ होता माझ्या वडिलांच्या काळातला, की त्यावेळेला खूप एक्झिस्टेन्शियल प्रश्न असलेलेही खूप जण कॅम्पसवर होते. आजही आहेत, आज ते नाहीत असं मला म्हणायचं नाही. पण आजच्या रेंज मध्ये एका बाजूला एक्झिस्टेन्शियल प्रश्न असलेले स्टेक होल्डर्स आणि दुसऱ्या बाजूला ॲफ्लुएन्स ज्यांच्याकडे आहे असे स्टेक होल्डर्स, अशी खूप मोठी रेंज झाली आहे. त्यावेळेला ना ॲफ्लुएन्सची रेंज नव्हती, आणि त्यामुळे ना एका ठिकाणी श्रीमंती थप्पू होती त्या काळामध्ये, आणि आज श्रीमंती भरधाव सुटली आणि गरिबी आहे तशीच आहे, आणि काही काही ठिकाणी अधिक वाईट झाली. त्यामुळे हा या 2 काळांच्या मधला फरक आहे, आणि त्याचा परिणाम कुटुंबावरती होणार, त्याचा परिणाम व्यक्तीवरती होणार. आणि आज कितीही डिसएडव्हान्टेज व्यक्ती असली ना, आर्थिक आणि सामाजिक दृष्टीनं अंडर प्रिव्हिलेज असली, तरी ती स्क्रीन बरोबर जन्माला येते. त्यामुळे स्क्रीन नावाची कॉमन गोष्ट आज आपण अक्रॉस टाळू नाही शकत. गडचिरोलीला गेलो तरी स्क्रीन भेटतो, नंदुरबारला गेलो तरी स्क्रीन भेटतो. म्हणजे आमच्या आपल्या प्रज्ञा परिसर प्रकल्पाच्या दृष्टीनं गेल्या 3 वर्षात माझं स्वतःच खूप प्रबोधन झालं, की आपलं नंदुरबारचं कॉलेज आहे. आपल्या नंदुरबारच्या कॉलेजमध्ये खूप महत्वाचा मुद्दा होता की वर्गामधली प्रेझेंटी कशी वाढवायची, आणि त्यासाठी मग आपल्या टीमनी नंदुरबारच्या जवळच्या आदिवासी पाड्यात जाऊन पालक सभा घेतल्या. आणि त्यावेळेला त्यांच्या असं लक्षात आलं की बहुतेक पालकांच्याकडे कोणता ना कोणता मोबाईल होता, त्या भागात सुद्धा छोटा आपला प्रायमरी मोबाईल असेल पण तो होता. म्हणजे आता आपल्याला अत्यंत डिसएडव्हान्टेज मध्ये सुद्धा स्क्रीन आहे. तर हे खूप वेगळं वास्तव आहे. आणि दुसरी गोष्ट अशी झाली आहे की आजच्या काळामध्ये मी म्हणजे स्वतः याची जाणीव पूर्वीच्या पेक्षा खूप प्रखर झाली, आणि मला काय हवं, मला काय नको
हे पूर्वीच्या पेक्षा मंडळी काही महिन्यातच त्यांच्या जीवनाच्या सांगायला लागतात. तर त्यामुळे हा जो मी आहे तो ठळक होणार, म्हणजे मी आहे या भावच ठळक होणार. त्याचे चांगले वाईट काय पुढचे भाग, पण मी आहे म्हणजे मी परवा एक 6-7 महिन्याचं मूल बघितलं की त्याच्या हातात अँड्रॉइड होता, 7-8 महिन्याचा मुलगा, आणि तो असे असे फिरवत स्वतःचे फोटो बघत होता आणि हसत होता. त्याला तो कळत होता की हा मी आहे, हे सॉलिड आहे. त्यामुळे ही जी पर्सनल स्पेसची जाणीव होणं, माझ्या मीपणाची जाणीव इतक्या लवकर होणं, याचे भले आणि बुरे असे सगळे परिणाम शेवटी कॅम्पसमध्ये दिसणार आहे. क्रिएटर्स समोरचे खूप आव्हान आहे. अवेअरनेस जो आहे ना तो अजून खूप जनरल आहे. त्या अवेअरनेसचं रूपांतर सेन्सिटायझेशन मध्ये करणं, सेन्सिटायझेशनचं रूपांतर एज्युकेशन मध्ये करणं, असे आपल्या पुढचे चॅलेंजेस असणार आहेत असं दिसतं. आणि 1-2 आयाम त्याला आणखी वाढवायसाठी आनंद अगदी करेक्टली म्हणाला की स्क्रीन इज अ बिग प्रेझन्स. त्याबरोबर इतर जे ॲडिक्टिव्ह सबस्टन्सेस आहेत ते पण अगदी रिचेस्ट शाळा कॉलेज पासून ते लहान लहान गावापर्यंत पोहोचले. म्हणजे थ्रेट्स खूप वाढले आसपासच्या वातावरणातले, हा एक मुद्दा. दुसरं असं की सराउंडिंग सपोर्ट सिस्टीम फार कमी झाली. म्हणजे ज्या लोकांपर्यंत ही मुलं पूर्वी किंवा आपण स्वतः सुद्धा पोहोचू शकायचो ती माणसंच नाही आहेत त्यांच्या भोवती. सो हू डू दे गो टू? मग टीचर बिकम्स द ऑप्शन. तिसरा मुद्दा असा की टीचर्स अनफॉर्च्युनेटली तसेच राहिले. म्हणजे मगाशी जे सुहासिनी ताई म्हणाल्या की I was laughing to myself because she said, traditional boring lectures. I spent my life in the educational system, but I can vouch and my students can vouch and I don't think we had traditional boring lectures. पण फॉर्मॅट तो आहे आणि होता. त्यामुळे ह्या सगळ्या नवीन जगामध्ये ही मुलं परत वर्गात जाऊन तेच बोरिंग सगळं ऐकतायत, पाहतायत. फॅन्सी असेल जास्त, कम्प्युटर लॅब्स आहेत, इंटरॅक्टिव्ह, VR, IR सगळं आहे, पण बेसिक कंटेंट तेच आहे. दॅट इज नॉट चेंज. And the third small point which we should pick up later, again Anand said very correctly की एक अतिशय वेल ऑफ, सेटल्ड, एंटायटल्ड अशी एक पिढी, एक ग्रुप आपल्या समोर असतो. आपल्या टीचर्स समोर तो असतो. वी डोंट नो हाऊ टू केटर टू दीज किड्स. त्यांचा एक पाय परदेशी ऑलरेडी असतो आणि ते फक्त इथे दे आर लाईक वेटिंग रूम सारखं, थोडा काळ इथे थांबू मग जाऊ तिकडे. दुसरा जो ग्रुप आनंद म्हणाला की इतकी गरिबी की उद्याचं जेवण त्याची पण शाश्वती नाही. त्याच्या मधला जो ग्रुप आहे ना, आनंद जी म्हणाला दोन्ही टोकाचं पेंड्युलम, मिडल जो ग्रुप आहे ना, ऍव्हरेज स्टुडंट, neither rich nor poor, neither smart nor dumb, neither passing regularly or failing regularly, that group has become invisible. ती दिसतच नाहीत मुलं आणि ऍव्हरेज धरून शिकवणं मात्र चालू राहतं. नोबडी इज केटरिंग टू द व्हेरी स्मार्ट ऑर टू द लिटल स्लो पीपल. म्हणून तुमची जी इन्क्लुजन जी थीम आहे ती अतिशय महत्वाची आहे, बिकॉज एव्हरीबडी हॅज टू बी टेकन फॉरवर्ड. तर हे सगळे मुद्दे आपण डोक्यात ठेवूया ॲज वी हॅव अ डिस्कशन. आणि जस्ट टू ऍड, हा जो इनव्हिजिबल मोठा ग्रुप आहे ना, ह्याचं काय करायचं ह्याच्यावरती कोणी फोकस नाही केलं. म्हणजे हा इनव्हिजिबल खूप मोठा ग्रुप आहे. हा कधी येतो कधी जातो कळत नाही. हा पास होत जातो, कधी बाहेर पडला कॉलेजमधून हे पण कळत नाही. त्या ग्रुपचं काय करायचं? And they don't raise a voice to protest. The very entitled raise their voice because they can. The very non-entitled raise their voice because they have to. त्यांना ऑप्शनच नाहीये आवाज उठवल्याशिवाय. What about this? So to take this thought ahead about this large invisible group, जिथे आवाज उठवला जातो तो नोटीस होतो, तो ऍड्रेस होतो, असं पॉसिबल आहे का की कॅम्पसेस मध्ये बहुतांशी जेव्हा लेट अस से मेंटल डिस्ट्रेस किंवा डिसऑर्डर दोन्ही असू शकतात, पण जे काही असेल दोन्हीपैकी कदाचित फर्स्ट रिस्पॉन्डर आपण त्याला म्हणूया, फर्स्ट रिस्पॉन्डर्स हे फॅकल्टी असू शकेल, पण बहुधा त्यांचा पिअर ग्रुप असू शकेल. So their friends are more likely to notice that something is wrong. They may not be equipped to respond to that need. Correct.
So my question is that possible to create a peer support group in campuses, because they are likely to be the first responders, and before things go out of hand, can we address issues? राईट. म्हणजे मला इथं प्रज्ञा परिसर प्रकल्प म्हणजे काय हे सांगायला पाहिजे. प्रज्ञा परिसर प्रकल्प हा MSNDA आणि IPH यांच्या संयुक्त विद्यमाने गेले 3 वर्ष आपण महाराष्ट्रामध्ये एकूण 36 कॅम्पसेस मध्ये हा इनिशिएटिव्ह चालवतो. याची सुरुवात कशी झाली तर मुळामध्ये आपली जी एज्युकेशनल सिस्टीम आहे ती पहिल्यापासून खूप कॉग्निटिव्ह राहिली आणि तो बदल नाही झालेला. आता NEP मध्ये पहिल्यांदा कुठेतरी ती कॉग्निटिव्ह पासून बिहेवियरल आणि स्किल ओरिएंटेड कडे जाते आहे आणि कुठेतरी इमोशन्स या येत आहेत NEP च्या नंतर. पण आपली सिस्टीम ही खूप कॉग्निटिव्ह राहिली, ती इमोटिव्ह राहिलेली नाही. आणि त्यामुळे जसं मगाशी सुधांशु सर म्हणाले तसं IAS परीक्षा पासून लालबहादूर शास्त्री केंद्रात आलेला मॅच्युअर ऍडल्ट असणार हे प्रिझम्पशन असतं आपलं. आणि तिथे आपण कॉग्निटिव्ह मॅच्युरिटी आणि इमोटिव्ह मॅच्युरिटी एकच आहे असं धरून चालतो. ही चूक कॅम्पसमध्ये होत आहे. त्यामुळे शिक्षकांपासून ऍडमिनिस्ट्रेटर पासून संस्था चालकांपर्यंत इमोटिव्ह मॅच्युरिटी नावाची गोष्ट ही आपोआप येते. काही जणांना येते, काही जणांना येत नाही आणि येणारही नाही. अशी आपोआप प्रिझम्पशन्स कॅम्पसवरती होतात. म्हणून आपल्याला इमोशन्स फ्रेंडली कॅम्पस तयार करायला पाहिजे. ही प्रज्ञा परिसर प्रकल्पाची मुळातली भूमिका. मग आता ही करायची तर आपल्या प्रकल्पामध्ये, आपल्या प्रयोगामध्ये हा प्रयोग आहे. या प्रयोगामध्ये आम्ही 36 ने सुरुवात केली. आज आमचे 14-15 कॉलेजेस ही 3 वर्षानंतर खूप चांगलं काम करतायत. आता आम्ही त्यांच्यावरती फोकस करतोय आणि पुढे जातोय. तर काय करायला पाहिजे म्हणून आपण स्टेक होल्डर्सना याच्यामध्ये गुंतवलं. संस्था चालक आणि प्रिन्सिपल, ज्येष्ठ शिक्षक, विद्यार्थी आणि नॉन टीचिंग स्टाफ. तर ह्या सगळ्या स्टेक होल्डर्सचे रिप्रेझेंटेटिव्ह कॅटलिस्ट हे आपण पहिल्यांदा निवडले. तर त्याच्यामध्ये खूप गंमत आली की आता रिप्रेझेंटेटिव्ह कॅटलिस्ट निवडताना प्रिन्सिपल्सनी प्रज्ञा परिसर आणि इमोशन्स म्हटल्यावरती सगळ्या सायकोलॉजी डिपार्टमेंटला पाठवलं. हा, कारण आपल्याकडे रेजिमेंटलायझेशन असं आहे, असं काहीतरी आलंय MSNDA मधून. सायकोलॉजी म्हणजे बघा, जिथं कुठं सायकोलॉजी वाल्यांकडून प्रतिसाद मिळाला नाही तिथे मग ह्यांना ट्रेनिंगची जरुरी आहे, ह्यांना पाठवा असं म्हणून. आणि हे आमच्याकडून कम्युनिकेशनचा अगदी अतिरेक झाला तरी सुद्धा, म्हणजे मी ऑनलाईन सगळ्या प्राचार्यांच्या बरोबर बैठका घेतल्या. आम्ही विग्नेट्स तयार केले होते की हाऊ टू सिलेक्ट पीपल. हे सगळं आमच्या बाजूने आम्ही तयार केल्यानंतरही हे ऍडमिनिस्ट्रेटर्स आणि मेन अकॅडमिक लीडर्स यांच्याकडून अपेक्षेपेक्षा फार कमी प्रमाणात का झालं? कारण त्यांनाच इमोटिव्ह अप्रोच कळला नाही. आणि त्यांना वन मोर इनिशिएटिव्ह ट्रेनिंग, पुन्हा कॉग्निटिव्ह. आपल्याकडे ट्रेनिंग सगळं कॉग्निटिव्ह. काय शिकला हा, आणि आता वागण्यात काय बदल दाखवला बघ. तर हे असल्यामुळे आमच्या सिलेक्शन पासून या अडचणी काय येतात आणि त्या अडचणी येणार. आपण नवीन काहीतरी प्रयोग करतोय. मग हे स्टेक होल्डर्स जेव्हा आमच्याकडे आले त्याच्यामध्ये खूप मजा झाल्या. म्हणजे हे सगळ्या वेगवेगळ्या कारणांनीच त्यांना ट्रेनिंगला पाठवलं. पण तरी सुद्धा मला सांगायला खूप छान वाटतं की आमच्यातले काही जण हे कशाला पाठवलं म्हणून आले, पण आज 3 वर्षानंतर त्यांच्यात खूप बदल झाला आणि त्यांनी तो बदल आज कॅम्पस पर्यंत आणण्याचा प्रयत्न केला. तर आमचे पहिले 5 दिवस पहिल्या फेजचे हे या सगळ्या लोकांना, आमच्या कॅटलिस्टना भावना म्हणजे काय, भावनिक भान, अवेअरनेस म्हणजे काय,
भावनांचं अनालिसिस करता येतं, भावनांचं नियोजन कसं करायचं, ह्या सगळ्यावरती आम्ही 5 दिवस घेतले आमच्या सगळ्या कॅटेगरीचे. आणि ते म्हणजे ह्याचं संपूर्ण ट्रेनिंग मी एक हाती, सर्व सेंटर्सचं मी एक हाती केलं आहे म्हणजे गेली 3 वर्ष. सो ते 5 दिवस आमच्या सगळ्या लोकांच्या बरोबर बॅचेस मध्ये, कारण सुरुवात आम्हाला तिथपासून करायची होती. आणि मग आमचा फोकस असा होता की आपल्या कॅम्पसमध्ये इमोशन्स फ्रेंडली एक्सपिरियन्स कसा तयार करता येईल तुम्हाला. तो तुम्हाला ऍडमिशन पासून सेंड ऑफ पर्यंत, परीक्षेपासून ते पहिल्या दिवसापर्यंत साधे साधे एक्सपिरियन्सेस, इमोशन्स छान करणारे कसे तयार करता येतील. छान म्हणजे बॉन्डिंग वाढवणारे. कॅम्पस जर फ्रेंडलियर आणि हॅपियर बनवायचा असेल तर बॉन्डिंग हो, आणि बॉन्डिंग झालं आणि फ्रेंडली आणि हॅपी कॅम्पस झाला तर तो आपोआप सेफ होतो. सेफ वेगळं नाहीच आहे. आणि आम्ही सगळेजण सेफ याचा अर्थ सीसी कॅमेरा आणि फिजिकल सेफ्टी करून ठेवलाय, जी इम्पॉर्टंट आहे. पण तुम्ही जर फ्रेंडलियर आणि हॅपियर मध्ये रिस्पेक्ट नावाची व्हॅल्यू जर दिली तर तुमच्या मनाचा सीसीटीव्ही जागृत होतो ना. आणि तेवढ्या प्रमाणात तुम्हाला बाहेरच्या सीसीटीव्हीची जरूरत कमी पडते. त्यामुळे पहिल्या 5 दिवसात आम्ही हे करायचा प्रयत्न केला. आमच्या अनेक कॉलेजेसनी जाऊन परत या तऱ्हेचे अनुभव निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आपण पुढच्या वर्षी या संपूर्ण प्रयोगाचं मॅन्युअल तयार करतोय. त्याचा आपण एक सगळ्या कॉलेजेसचा वर्कशॉप घेणार आहोत. प्रत्येकाने अंमलात आणलेल्या आयडियाज या बॉन्डिंग साठीच्या या अफलातून आयडियाज आहेत, ज्याच्यामधून मी खूप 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 शिकलो आणि शिकतोय. मग दुसऱ्या वर्षी आम्ही डिझाईन थिंकिंग या नावाचा फोकस घेतला ट्रेनिंगचा. काय होतं, आपल्याकडे कुठलीही गोष्ट केली जाते, आटोपली जाते, पण कोणत्याही गोष्टीचं डिझाईन केलं जात नाही. आज सगळीकडे डिझायनिंगचा बोलबाला आहे. मग आपल्या क्षेत्रामध्ये एज्युकेशन मध्ये डिझायनिंग अँड एक्सपिरियन्स याच्यासाठी डिझायनिंग सायन्सचं थिंकिंग का घेऊ नये, म्हणून दुसऱ्या वर्षाचं आपलं ट्रेनिंग हे डिझायनिंग अँड एक्सपिरियन्स वरती आधारित होतं. आपण हे सगळं ट्रेनिंग सुद्धा मॅन्युअल मध्ये टाकणार आहोत. कारण काय आपण ट्रेनिंग घेतलं ते सगळ्या कॅम्पसेस पर्यंत पोहोचलं पाहिजे. तर आणि त्यावरती ऍक्टिव्हिटीज असं करून ती थीम होती. आणि या वर्षीची आमची थीम अशी होती की या सगळ्यामध्ये ना एक स्टेक होल्डर नव्हता आमच्या ट्रेनिंग मध्ये, आणि तो म्हणजे पालक. तिसऱ्या वर्षाला आम्ही पालकांवरती फोकस केला आहे. आता यावर्षी आपली सगळी कॉलेजेस पालक हा स्टेक होल्डर कसा आपण एम्पॉवर करायचा आणि या इमोशन फ्रेंडली कॅम्पसेस साठी पालक हा फोर्स कसा वापरायचा. केजी टू पीजी पालक दिसेनासे होता, तर ह्या पालकांची शक्ती कशी वापरायची कॅम्पसेस मध्ये, आणि मॅन्डेटरी पीटीए आणि अमुक धमुक याच्या पलीकडे कसं जायचं, हा आमचा एक फोकस होता या वर्षीच्या ट्रेनिंगचा. आणि दुसरा फोकस होता चेंज मॅनेजमेंट. कारण ह्या सगळ्या चेंजला नेमकं कसं सामोरं जायचं हे सगळ्या स्टेक होल्डर्सना कळलं पाहिजे. तर आपल्या मॅन्युअल मध्ये ह्या सगळ्या ट्रेनिंगच्या गोष्टी पण येतील आणि आपल्या लोकांनी केलेले प्रयोग सुद्धा येतील. तर ते बॉन्डिंग झाल्याशिवाय तुम्ही म्हणता तो बदल येणार नाही. सर्व पातळ्यांवरती बॉन्डिंग होणं. दोनच उदाहरणं देतो आपल्याच कॉलेजेसची आणि सांगतो. आपल्या कॉलेजेसमध्ये आपल्या बुलढाण्याच्या कॉलेजने एक इतका सुंदर प्रयोग केला की त्यांच्याकडे बुलढाणा शहरातून येणारी मुलं आणि आजूबाजूच्या खेड्यांमधून येणारी मुलं अशा 2 प्रकारची, ते रिलेटिव्हली प्रिव्हिलेज, ते रिलेटिव्हली अंडर प्रिव्हिलेज. तर त्यांची सकाळची बस येते तेव्हा त्यांच्या आईला लवकर उठून तिलाही शेतात जायचं असतं, तिला डबा करता येत नाही. तेव्हा आपले तिकडे डब्बा पार्टनर्स तयार केले आपल्या त्या कॉलेजने. आणि ते डब्बा पार्टनर्स जेव्हा तयार झाले त्याच्यातून त्या कॉलेजने 60 डब्बा पार्टनर्स तयार केले, मुलं मुली.
आणि ती डबा पार्टनर नावाची गोष्ट इतकी भिडली लोकांना की त्याच्यानंतर ही मुलं त्यांच्या शेतातल्या गोष्टी ह्या मुलांना द्यायला लागली. ते जे बॉन्डिंग झालं ना, इतकं विलक्षण ते बॉन्डिंग झालं. म्हणजे सेन्सिटायझेशन मिळालं की लोक त्यांचं त्यांचं काय करायला लागतात. मी बोलत राहिलो तर मला आज 3 तास या माझ्या कॉलेजेसची उदाहरण आहेत. फीलिंग सो गुड अबाउट इट. आपल्या एका कॉलेजने शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी आणि बायकांसाठी म्हणजे स्पाउसेस साठी कॅम्पस टूर ठेवली. कुणी ठेवली नव्हती आतापर्यंत. त्या तिथं काम करणाऱ्या शिक्षकेतर कर्मचाऱ्याचे कुटुंबीय, माझा नवरा, माझे बाबा कुठे आणि काय काम करतात ते त्यांनी कधी पाहिलेच. त्यांना अत्यंत मानाने कॅम्पस टूर घडवून आणलं. असे अनेक प्रयोग आपल्या कॉलेजेसनी केलेत आणि ते आपण आता डॉक्युमेंट करणार आहोत सो दॅट दोज कॅन बी रिपीटेड ऍट ऑल प्लेसेस. एक लास्ट प्रयोग आठवला म्हणून तो सांगतो. आपलं एमडी कॉलेज आहे परळचं. तर परळच्या त्या कॉलेजमध्ये आज सुद्धा असे पालक आहेत ज्यांच्या बरोबर त्यांची मुलं ही संध्याकाळी आणि रात्री काम करतात. दुकानात काम करतात, गाडीवरती काम करतात आणि त्यांना 11:30 12:30 वाजतात आणि म्हणून पहिलं लेक्चर करता येत नाही. आज परिस्थिती मुंबईत आहे. तर ह्यांचा सर्व्हे केला आपल्या टीमने आणि त्याच्यातून त्यांची उपस्थिती कशी वाढवता येईल ह्याच्यावरती काम केलं. ह्या सगळ्या गोष्टी काय दाखवतात की जोपर्यंत स्टेक होल्डर्सचा इमोटिव्ह अवेअरनेस, इमोटिव्ह सेन्सिटायझेशन आणि इमोटिव्ह नॉलेज ह्या गोष्टी वाढत नाहीत तोपर्यंत बॉन्डिंग येणार नाही. खरंच कौतुक आहे की दिस कॉलेज ग्रुप थॉट ऑफ ऑल दीज थिंग्स. का कौतुक आहे ते मी सांगते. टेकिंग द साइड ऑफ द एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन. आपण जसं नेहमी म्हणतो ना की टीचर्सच्या मागे इलेक्शन ड्युटी, अमकं सगळी कामं, तशी ना फ्रॉम द टीचर्स, द प्रिन्सिपल्स, द अकॅडमिशियन्स पर्स्पेक्टिव्ह दिस इज एक्स्ट्रा वर्क. हे मी का करायचं? म्हणजे माझं काम तर शिकवणं आहे, माझं काम तर ऍडमिनिस्ट्रेशन आहे. ह्याच्या पाठीमागे ना आय एम गोइंग टू कोट समथिंग फ्रॉम सम आर्टिकल्स. हे आपण जे म्हणतो ना की हे गिनतीतच नसतं. आनंद जे म्हणाला की इमोटिव्ह वेलनेस इज नॉट इन द कॅल्क्युलेशन ऍट ऑल. आपण जे मेट्रिक्स फोकस्ड एज्युकेशन म्हणतो, म्हणजे लुक ॲट NIRF रँकिंग्स, परवा वर्ल्ड रँकिंग झाले, सगळ्या मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीजची नावं त्याच्यामध्ये होती. बट हू केअर्स? आनंदजी जी 2 कॉलेज किंवा 3 कॉलेजची उदाहरणं दिली, ते डोंट इव्हन होप टू बी इन दॅट रँकिंग. सो व्हाय शुड वी केअर? पण जे मेट्रिक असतं, सो व्हॉट आय एम कोटिंग इज द मेट्रिक्स फोकस सिस्टम हॅज क्रिएटेड अ सिच्युएशन which implies that education is a market rather than a citizen's right and the state's duty. हे वाक्य आपण लक्षात ठेवायला पाहिजे. इट इज द सिटिझन्स राईट. या मुलांचा हा हक्क होता आणि म्हणून कॉलेज वर्क ॲट इट अँड दे डिड इट अँड दॅट्स अमेझिंग बिकॉज दॅट वॉज नॉट पार्ट ऑफ द अजेंडा गिव्हन टू देम. आणखीन एक छान कोट आहे. नॉलेज इज हॅव्हिंग द राईट आन्सर, इंटेलिजन्स इज आस्किंग द राईट क्वेश्चन. हे परत आपण डोक्यात ठेवलं पाहिजे. कारण ह्या सगळ्या रँकिंग मध्ये ना फक्त राईट आन्सर हवा असतो. अँड आय हॅव लिव्ड थ्रू इट. म्हणजे आय हॅव बीन इन एज्युकेशन सिस्टम्स फॉर 30+ years. हाऊ मेनी कम्प्युटर्स डू यू हॅव? व्हॉट इज युअर क्लासरूम साईज? दिवे किती, पंखे किती, बाथरूम किती, स्वच्छ आहेत का, रॉड्स त्याला आहेत का, होल्डिंग, स्लिप मॅट्स? हू केअर्स? डू यू केअर फॉर दीज थिंग्स विच आनंद हॅज जस्ट टॉक्ड अबाउट? हा जर दृष्टिकोनातला फरक घडवून आणला ना, आणि मेट्रिक सिस्टम तशीच राहणार आहे. बट इफ यू आर गोइंग टू गो ऑन लुकिंग ॲट ओके, मग आणि मी हे ऍक्च्युअल फिगर्स कोट करते ना, आत्ताचे महाराष्ट्रातले प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज मध्ये, विदाउट एनी ब्लेम, सम ऑफ यू हिअर मे बी फ्रॉम दीज इन्स्टिट्यूशन्स, 5 ते 6 लाख पर स्टुडंट इन वन प्रोग्राम, UG or PG, over about 80 students for each batch. And I'm talking about psychology, which is not like your peak subject, AI, computer engineering, that is much higher.
तर हे गणित जोपर्यंत आहे ना तोपर्यंत ह्या गोष्टी थोड्याशा विंगेतच जाणार. पण त्या विंगेतनं स्टेजवर आणणं हे आपल्या प्रोजेक्टचं काम. सो आता डॉक्टर नाडकर्णी आणि डॉक्टर सोनी, whatever they have said, I think those are pointers for all of us in the field of education. Those are pointers about things that we can actually make happen. So I think those were great inputs. So thank you so much for that. आपण आता सगळ्या स्टेक होल्डर्स बद्दल बोललो किंवा इमोटिव्ह वेलनेस बद्दल बोललो. जिथे इमोशनल इंटेलिजन्स आपण ज्याला म्हणतो किंवा मला असं वाटतं की इमोशनल रेझिलियन्स या गोष्टी शिकवता येतात का? काय असतं इमोशनल रेझिलियन्स म्हणजे काय ते आता आपण पहिल्यांदा शब्द आपण खूप वापरतो की रेझिलियन्स हा, पण रेझिलियन्स म्हणजे नेमकं काय? तर रेझिलियन्स या शब्दाला आपल्या संस्कृत मध्ये जो शब्द आहे त्याला तितिक्षा असं म्हटलं. तर त्या तितिक्षा या शब्दामध्ये एक खूप महत्वाचा भाग आहे जो रेझिलियन्स मध्ये रेझोनेट होत नाही. तो असा आहे की तितिक्षा या शब्दामध्ये एक आत्मविकास पण आहे जो रेझिलियन्स मध्ये नेटाने तोंड देणं आहे, पण तितिक्षा मध्ये त्यातला आत्मविकासाचा पैलू पण आहे. म्हणून रेझिलियन्स याचा अर्थ समोर जी अडचण येईल त्या अडचणीला समजून घेणं बुद्धीच्या पातळीवरती म्हणजे कॉग्निटिव्ह आणि इंटेलिजन्स या पातळीवरती, भावनेच्या पातळीवरती तिला स्वीकारणं आणि ज्या प्रमाणात आपल्याला ती सहन करावी लागते तो सहन करण्याचा कालावधी ऍक्टिव्ह करणं हे खूप महत्वाचे आहे. कारण आपल्याकडे पॅसिव्ह सहन करणं खूप होतं. आता पडलंय रे बाबा, आता ते तुझ्यावरती आलंय ना, सो नाव यू फेस इट. तर हाऊ टू फेस इट विथ ऍक्सेप्टन्स and within that how to reflect to generate alternatives is also a part of resilience, right? And also what is very important is that whatever you learn out of your experience of resilience has to be shared, and that sharing is also very important. And what do you share? You do not share the outcome of your resilient behavior. That I was in a fix, I was in a problem, I faced it and I overcame that problem. How is important. Because you have overcome that problem is there for you and the world to see. But how is the process through which people and everybody can learn and therefore change. म्हणून आपल्याकडं नेहमीच शेअरिंग मध्ये आपण आपल्या प्रज्ञा परिसरमध्ये हा मुद्दा अगदी ठासून घेतो की आपल्या शेअरिंग मध्ये आपण मास्टरी स्टाईल वापरतो का कोपिंग स्टाईल वापरतो असं आपण आपल्या स्टेक होल्डर्सना कॅटलिस्टना शिकवतो, विथ रोल प्ले शिकवतो की याच्यामध्ये जर तुम्ही मास्टरी स्टाईल वापरली म्हणजे ती अडचण आली होती पण मी डगमगलो नाही, नीट सारासार विचार केला, व्यवस्थित प्लॅन केला आणि परतवून लावलं त्या प्रॉब्लेमला. काय अजून कोणी काही शिकत नाही, फक्त टाळ्या वाजतात. सो दिस इज मास्टरी स्टाईल. अँड व्हॉट इज कोपिंग स्टाईल? की मी कुठे गोंधळलो, मी कुठे कन्फ्युज झालो, मी कुठे स्वतःकडून मदत घेतली, मी कुठे दुसऱ्यांकडून मदत मागितली, ती दुसऱ्यांकडूनची मदत मागवताना माझ्या मनामध्ये काय धाकधूक झाली, मग मी जेव्हा प्लॅन केलं तेव्हा शंका कशी आली, कुशंका कशी आली, तिला मी तोड देताना मी काय केलं, हा सगळा प्रोसेस. माणसं प्रोसेस मधून शिकतात, आउटकम मधून नाही. हे आपण सगळ्या स्टेक होल्डरनी, संस्था चालकांपासून ते शिक्षकेतर आपल्या सगळ्यांपर्यंत आणि विद्यार्थी, हे आपण जर डोक्यात घेतलं, वन ऑफ आवर आयडियाज इन प्रज्ञा परिसर इज आपण कोपिंग रोल मॉडेल्स प्रत्येक स्टेक होल्डर्स मधले कसे प्रोजेक्ट करायचे याच्या आयडियाज दिल्या आणि आपले लोक करतायत तसं.
म्हणजे आपल्या लोकांनी, आपल्या काही कॉलेजेसनी अशा त्यांच्या कॅम्पस मधल्या लोकांचे डायलॉग्स केले. कारण अशी कोपिंग मॉडेल्स आकाशात नाही आहेत, कॅम्पस मध्ये आहेत. त्यांना शोधूया आणि मग ती मिळतात. मग त्याला बोलतं कसं करायचं, मग त्यांचा प्रोसेस समजून कसा घ्यायचा, मग तो प्रोसेस डॉक्युमेंट कसा करायचा. म्हणजे हा आपल्या परिसर प्रकल्पाचाही भाग आहे. म्हणजे कमिंग बॅक टू युअर क्वेश्चन, इफ यू डिझाइन इट प्रॉपरली, रेझिलियन्स कॅन बी टॉट. So resilience is a mix of emotions and cognitions and it can be taught. पण त्यासाठी तो पुन्हा व्यवस्थित डिझाईन करून लोकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवणं. आता हे चित्रपट किती छान करतात बघा. म्हणजे तुम्ही आता चंदू चॅम्पियन नावाचा चित्रपट आहे, तो बघितला नसेल तर बघा. तर ते मुरलीकांत पेटकर म्हणून जे आहेत, ते पहिलं पॅरा ऑलिम्पिक गोल्ड भारताला दिलं, छान काढलं. त्याच्यामध्ये त्या व्यक्तीचा रेझिलियन्स त्यांनी खूप सुंदर दाखवलाय. मी आता 15 दिवसापूर्वी त्यांची मध्ये मुलाखत घेतली या पेटकर सरांची. तर ह्या पेटकर सरांच्याकडून मी काय शिकलो, तर फार छान आहे ती आठवण. ते ना जेव्हा कार्यक्रमाला आले तेव्हा ना ते त्यांची मेडल्स अशी कोटवर लावून येतात बघा. तर त्यांनी मला काय सांगितलं, ते म्हणाले मी ही का लावतो माहितीये का डॉक्टर मेडल्स, दाखवण्यासाठी नाही, पण ना प्रत्येक मेडलचा एक अर्थ आहे ना, तो मला ना सांगायचा असतो. आता प्रत्येक मेडलचा अर्थ म्हणजे प्रोसेस, तर तो मला समोरच्याला सांगायचा असतो ना, म्हणून मी मेडल्स लावतो. किती गोड हे आहे बघा त्यांचा. तर ही आता रेझिलियन्सचा रोल मॉडेल आहे. तर हे आपल्याला योग्य पद्धतीने प्रोजेक्ट करणं हे गरजेचं. आता तुम्हाला कळलं आनंद बरोबर काम करायला मजा काय येते. ही जस्ट कम्स आउट थ्रू हिज एक्सपिरियन्सेस, इनसाइट्स and he moves on and then I sit down and write it all down and manualize it and research च्या ढाच्यामध्ये. त्यामुळे I am tempted एक छान रिसर्च कोट करते. Why are we focusing on positive emotions, Manoday? Positive emotions enhance an individual's belief in their own abilities, self-efficacy. आता जे आनंद सांगितलं. And students with high self-efficacy for learning use more critical thinking to find ways for achieving an end result, and they persist and then they become resilient in their learning. म्हणजे हे ना इंटरव्हिनिंग व्हेरिएबल आहे. तुमच्यापैकी जे रिसर्च माइंडेड लोक आहेत, पॉझिटिव्ह इमोशन्स जर एकदा तुम्ही घातलेत ना, तर समवे यू आर सेंडिंग दॅट स्टुडंट, दॅट पेरेंट, that academician, that administrator on the path to self-efficacy, to resilience, to all those things which you ultimately want. खूप कठीण वाटतं ना हे सगळं. म्हणजे आनंदनी किती सोपं सांगितलं उदाहरणं देऊन, पण अशा भाषेत अरे बापरे, मग इंटरव्हिनिंग व्हेरिएबल आणि असं सगळं. पण गंमत काय माहितीये का, research again, what does it show? It is so simple and I'm so struck with these research findings. कारण ते कुठल्याही देशात, कॅनडा, ऑस्ट्रेलिया, UK, भारतात सगळीकडे कॅम्पस मेंटल हेल्थवर आज रिसर्च चालू आहे. इट इज परहॅप्स वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट एरियाज दॅट द वर्ल्ड इज लुकिंग ॲट. कुठले स्टुडंट्स त्यांना आढळले की दे आर हॅपियर, सिम्पल हॅपीनेस सर्वे ऑन कॅम्पस. तुम्हाला आश्चर्य वाटेल, स्टुडंट्स हू आर इन गुड हेल्थ, who have high academic performance, who went to sleep earlier. म्हणजे आता संगीता सुहासिनीताई म्हणाल्या पुरेसे झोपतात. Who were in a loving relationship, in frequent contact with their families, and had good relationship with their parents, were happy. आता ह्या सगळ्या गोष्टी किती सोप्या आहेत. म्हणजे you just have to ensure them through peer buddy systems. आता आपण जे बोललो, parental awareness, campus awareness, academician administrator awareness. त्यामुळे ना उत्तरं आहेत, सगळीकडे आहेत. We have to hunt them out and we have to make sure की आपले सगळे लोक त्या उत्तरांपर्यंत पोहोचतात. आणि पियर्सचा आता मुद्दा तुम्ही जो मांडला ना, तर पियर सेन्सिटायझेशन हे आपण प्रज्ञा परिसर मध्ये मोठ्या प्रमाणात करण्याचा प्रयत्न करतो.
आणि अनेक कॉलेजेसमध्ये आज जे काउन्सिलिंग सेल्स काढलेले आहेत, एनईपी, नॅक, या सगळ्या, आपल्याकडच्या अनेक कॉलेजेसनी या काउन्सिलिंग सेल्सची जागा आणि नाव आणि अँबियन्स बदललं. हो, कारण नाहीतर ते सायकोलॉजी डिपार्टमेंट मध्ये होते किंवा प्रिन्सिपल ऑफिसचे. त्यामुळे आपल्या अनेक कॉलेजेसनी हा अँबियन्स अख्खा बदलला. कॅन्टीनच्या जवळ काउन्सिलिंग सेंटर नेलं, त्याचं काउन्सिलिंग सेंटर काढून त्याला मनोफिट वगैरे अशी नावं दिली. आणि हा सगळा प्रज्ञा परिषदचा फरक आहे की त्या वेळेला तुमचा जो स्टेक होल्डर आहे त्याला यावंसं वाटलं पाहिजे. नाहीतर मग काय, तू चालला काउन्सिलिंगला, स्टिग्मा ऑपरेट होतोच ना. तर तो स्टिग्मा कमी करण्यासाठी काय करायचं, तर आपल्याच कॉलेजेसनी या सगळ्या फार सुंदर सुंदर आयडियाज काढल्या. आपल्या काही कॉलेजेसनी रिलॅक्सिंग स्पेसेस, रिफ्लेक्टिव्ह स्पेसेस इन कॅम्पस तयार केले, विच इज सच अ नॉवेल अँड वंडरफुल आयडिया. कॅम्पसचा वापर कसा करायचा, तर जिथं खूप झाडं आणि अशा तऱ्हेचे आपले 3-4 कॅम्पस असेल, त्यांनी त्याला रिफ्लेक्टिव्ह स्पेस असं नाव दिलं. तिकडे कोणीच कोणाशी बोलायचं, फक्त बसायचं. या स्पेसिस तयार करणं हा कॅम्पसचा उपयोग आहे. आपण आपल्या प्रकल्पामध्ये त्यांना फक्त ती दृष्टी देण्याचं काम करतो. ते तिथं गेल्यावरती तो सगळा हे करतात. त्याच्यानंतर मजा म्हणजे कुठल्याही कॅम्पसमध्ये ना डेटिंग साठी स्पेस नाही आपल्या लोकांनी तयार केली आहे. की ही मुला मुलींची 1-to-1 कॉन्व्हर्सेशन करण्यासाठीची स्पेस आहे, अदर दॅन कॅम्पस, अदर दॅन कॅन्टीन. ह्या स्पेसिस तयार करणं हे कॅम्पसकडे या दृष्टीने तुम्ही पहा. आपल्या अनेक कॉलेजेसनी आता त्यांचे इव्हेंट्स ते फक्त ऑडिटोरियम मध्ये घेत नाही, पायऱ्यांवर कसे घ्यायचे, पॅसेज मध्ये काय करायचं, अमुक ठिकाणी काय करायचं, स्पेस दॅट इज ऑल द पार्ट ऑफ डिझाईन, की कुठला अनुभव कुठे जास्त छान जाईल. तर हा सगळा भाग कॅम्पसेसना देणं, तर मग काय होईल ना, तर तो स्टिग्मा कमी होईल, तर मग लोक काउन्सिलिंगला जायला लागतील. आपली सुरुवात अशी आहे आपल्या एनईपी मध्ये, काउन्सिलिंग आणि मेंटॉरिंग हे 2 शब्द वापरले. दोघांचे डेफिनिशन कोणाला माहिती नाही. आता अनुभव हा माझा, या सगळ्या लोकांबरोबर स्टेक होल्डर पर्यंत काम करतात. म्हणून सगळेजण काउन्सिलिंग आणि मेंटॉरिंग म्हणजे काय, मेंटॉरिंग म्हणजे ना एका शिक्षकाला 30 मुलं द्यायची आणि त्याने ना त्यांचं चांगलं पाहायचं, ह्याला मेंटॉरिंग म्हणतात. बरोबर, म्हणजे काय, कोणाला डेफिनेशन पासून डोळे. तर हे आपल्याला अत्यंत बेसिक लेवलवरती प्रबोधन करणे हे फार गरजेचं आहे. आणि मग काउन्सिलिंगचा प्रोसेस काय, मेंटॉरिंगचा प्रोसेस काय, दोघांमधलं साम्य आणि फरक काय, कशासाठी काय वापरायचे, ह्याच्यावरती आपलं काम होणं ना सगळ्या स्टेक होल्डर्सचं गरजेचं आहे. आणि सिस्टीम कशी ऑलरेडी गिअर्ड आहे त्याची अगेन आनंदच्या उदाहरणाला पूरक एक्झाम्पल देते की आपल्या देशात, आय एम टॉकिंग अबाउट इंडिया, ओके, आय एम नॉट टॉकिंग अबाउट UK अँड ऑस्ट्रेलिया अँड कॅनडा. मदन मोहन मालवीय टीचर ट्रेनिंग म्हणून संपूर्ण देशात NEP बेस्ड ट्रेनिंग होतात. मी स्वतः ऑनलाईन फ्रॉम राजस्थान टू बेंगॉल टू जम्मू काश्मीर टू कन्याकुमारी टू ऑल ओव्हर द प्लेस, केरला, या सगळ्या युनिव्हर्सिटीजचं एक्झॅक्टली ह्याच विषयावर टॉक्स घेतले फॉर टीचर्स, काउन्सिलिंग अँड मेंटरिंग. But I noticed this that they go away with the same content in their heads that they came with. कारण अशा टाईपचं ट्रेनिंग द्यायला आपल्याला स्कोप नाहीये ना. तुम्ही 40 मिनिटाच्या सेशन मध्ये यू नीड 3 days, यू नीड लाईक 3 years. तर हा स्लो प्रोसेसच आहे. लोणचं घातल्यासारखा तो असा पटकन होणार नाही मागे नूडल्स. आणि म्हणून आपण आता पुढचं पाऊल की MSMD आणि IPH मिळून आपण काउन्सिलिंग स्किल्सचा एक डिटेल्ड ऑनलाईन कोर्स आता शिक्षकांच्यासाठी लॉन्च करतो. त्यामुळे तो पुढच्या 1-2-3 महिन्यामध्ये आपला सुरू होणार. तर तो करणं खूप गरजेचं आहे. तर तो करता करता माझ्या असं लक्षात आलं की 7 ते 10 तासाचा एक कोर्स आपल्या नॉन टीचिंग
साठी कम्युनिकेशनचा करणं खूप गरजेचं आहे. कारण आता माझ्या कॉलेजेसच्या मधलेच, मी जेव्हा माझ्या म्हणतो तेव्हा प्रज्ञा परिसर बरं का, तर माझ्या सगळ्या कॉलेजेसच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा फीडबॅक इतका आहे, याचं त्यांना खूप छान वाटतं की ते प्रज्ञा परिसरच्या ट्रेनिंगला येतात तेव्हा, आणि मग ते खूप खुलून बोलतात की आम्हाला आता ट्रेनिंग द्या. आता आपल्या कॉलेजेसच्या कडून ही एक मागणी आहे, आमच्यासाठी वेगळा छोटा करा, 10 तासाचा करा, 1-1 तासाचे 10 मॉड्यूल द्या, पण आम्हाला द्या. मुलं शंका विचारतात तेव्हा काय करायचं, मुलं भंडावून सोडतात, मुलं ऍडमिशनच्या वेळेला अमुक करतात, मुलं लॅबोरेटरीत अशी वागतात, तिथं ते पहिले येतात ना इमोशन्सचे. तर आपण त्यांचाही एक कोर्स तयार करूया. हे आता आपल्याला जशी गरज पडेल ना, पुढचा आपला भाग असा असेल की मेंटॉरिंग स्किल्सचा ऑनलाईन कोर्स तयार करा. म्हणजे मग काउन्सिलिंग आणि मेंटॉरिंग ह्याच्यातले फरक, आणि ज्यांनी काउन्सिलिंग स्किल्स केला आहे त्याने पुढे मेंटॉरिंग करायचं, असं करून अपग्रेड तो करायचा. अशा पद्धतीनं आपल्याला ते करता येईल, आणि ते आपण पुढच्या वर्षामध्ये करू निदान आपल्या MSMBA साठी. आपण I think it is time. I'm sure all of you will have questions as well. So before we turn to you for your questions, one last thing. आपण प्रोसेस बद्दल बोललो. जर ॲज अ क्लोजर, आय नो इट्स इझियर सेड दॅन डन, पण तरी आपल्याला जर सांगायचं असेल, सगळे एज्युकेटर्स आहेत इन डिफरंट कपॅसिटीज, where do we begin? Suppose we tomorrow wanted to make a change in our campuses towards making them safer, friendlier, and happier. What should we prioritize? Where should we begin? Like I said, हे असं थोडक्यात सांगण्यासारखं नाही आहे, पण आणि तुम्ही बरंच ऑलरेडी कव्हर केलंय, म्हणजे a lot of the clues have already come into your conversation. But as a going away thought, what would it be? And this time I'll go first. I think Anand should end the whole program. I love stories. त्यामुळे आम्ही दोघं पण खूप स्टोरीज वापरतो, आणि किंडलवर पण मी माझ्या बिग स्टोरीज टाकल्यात फॉर 5 to 10 year olds. आय थिंक स्टोरीज आर अ वंडरफुल वे टू पास अ मेसेज. म्हणून एक गोष्ट सांगते फक्त. World War II मध्ये विमानं जायची टू फ्लाय, फायटर पायलट्स वुड फ्लाय द प्लेन्स आउट, अँड दोज प्लेन्स वुड कम बॅक विथ होल्स, bullet holes in the tail. So they went to this physics and maths department and they said की आमच्या प्लेन्सना there is bullet holes in the tail, आम्ही त्याला आर्मर लावायचा प्रयत्न केला, स्ट्रॉंगर करायचा प्रयत्न केला, मग ते खूप जड होतं विमान, उडू नाही शकत. सो गिव्ह अस अन आन्सर. आय एम आस्किंग द ऑडियन्स, तुम्ही आम्हाला नंतर प्रश्न विचारणार, आम्ही तुम्हाला एक प्रश्न विचारतो. What was wrong? काय त्यांचं चुकत काय होतं when they came to ask the maths and physics department this question? Maths and physics ने त्यांना उत्तर छान दिलं. Quickly, 2 minutes. What do you think they would have suggested? पटकन, 1 मिनिटात. You need to reinforce the parts not where the bullet holes were, but the other ones, because those planes didn't come back. Perfect. Exactly. They said the planes with bullet holes in their tails are the ones which came back. What happened to the rest? आपल्याकडे ना, जेव्हा आपण काउन्सिलिंग सेंटर लावून ठेवतो, त्याच्यात जी मुलं येतात, त्यात न येणारी मुलं कशी मिळतील? We need to start there. I feel we need to start with those, ती विमानं जी नाही परत आली. And this morning sir talked about this. These are the kids we have lost. School kids, college kids. And they have never reached the counselor because they don't want to, they are afraid. They don't even know how to do it. So I think that's, आणि एकच गमतीची फॅक्ट सांगते परत, because I can't help thinking in graphs. You know, a very funny relationship between age and happiness. That's happiness survey मध्ये एक finding, it is a U-curve relationship. The very small kids are happier, and people like me are happier. So what happens? So you आपल्याला हवंय खालचा. Invert करता invert नको, पण straight line वर. पण सध्या तो असा आहे, म्हणजे इथे बॉटम आहे, तर त्याला जर वर काढायचं असेल ना, तर माझा आत्ताचा लास्ट वर्ड की हा जर वर काढायचं असेल तर पुन्हा गोष्ट कावळ्याची. हा यू शेप कर्व म्हणजे कावळ्याला पाणी प्यायचंय आणि त्याचं बॉटमला पाणी आहे,
तर आपल्याला जे दगड टाकायचे आहेत ते दगड छोट्या छोट्या अनुभवांचे टाकायला पाहिजे. तर आपोआपच पाणी वर येईल. पाणी वर येणं म्हणजे हा कर वरती होणं आणि फ्लॅटन होणं. Very nice. सो लाईक आय सेड, दिस इज इझियर सेड दॅन डन. असं एक उत्तर नाहीये. असतं तर being aware, perhaps being more sensitized than we were when we got in, and that's great. The floor is open for your questions. आपल्याला थोडंसं वेळेचं मला एक प्रतीक आयडिया देईन किती वेळ आहे प्रश्नांसाठी. कोणाला काही प्रश्न असतील तर प्लीज जरूर विचारा. कोणाला काही प्रश्न असतील? प्रश्न आहेच विचार.